नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी कणकवली तहसील कार्यालयाला भेट देऊन आढावा घेतला। यावेळी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी त्या काय म्हणाल्या पाहूया। जिल्ह्यातील 3 नगरपरिषदांमध्ये सावंतवाडी, वेंगुर्ले आणि मालवण आणि कणकवली नगरपंचायतीसाठी आज मतदान सुरळीतपणे पार पडलेलं आहे। सर्व केंद्रांवरती शांततेत मतदान पार पडलेलं आहे आणि मतदारांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानाला दिलेला आहे। आत्तापर्यंतचं जे मतदान झालेलं आहे या प्रक्रियेमध्ये महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरविकास प्रशासन तसेच इतर यंत्रणा यांनी समन्वयाने काम केलेलं आहे। त्यामुळे देखील मतदान चांगलं झालं, पूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडली। त्याच पद्धतीने आम्हाला सर्व मतदारांचं मी अभिनंदन करते, कारण त्यांनी त्यांचा हक्क बजावला आहे घरातून बाहेर पडून। तसेच त्याचबरोबर विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतील, सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील आणि विविध मीडियाचे प्रतिनिधी असतील, त्यांनी देखील ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचे आभार मानते। आज मोठा मुहूर्त होता, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी विवाह सोहळे आयोजित करण्यात आले होते आणि अशी काही उदाहरणं बघायला मिळाली की ज्या ठिकाणी नववधू किंवा नववर हे आधी लग्नाच्या आधी त्यांनी आपलं मतदान आधी त्याला प्राधान्य दिलं। एक नक्कीच चांगला मेसेज आहे, कारण नवीन तरुण पिढी लोकशाहीच्या प्रक्रियेत तितकाच रस घेते हे बघून नक्कीच एक प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसतं। काही तुरळक प्रकार झाले जे मॉकपोलच्या वेळेस झाले होते आणि एका ठिकाणी मालवणमध्ये देखील पोलिंगच्या वेळेस मतदानाच्या मशीनमध्ये प्रॉब्लेम्स आले होते, परंतु माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशान्वये त्वरित आम्ही कारवाई करून योग्य ती प्रक्रिया करून मतदान प्रक्रिया पुन्हा सुरू